नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आर्विक सायन्स अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी संभाजी ठाणगे सर आपलं स्वागत करतो। तर आजच्या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत स्कॉलरशिप परीक्षा 2023चं शेड्यूल प्रसिद्ध झालेलं आहे आणि त्याद्वारे फॉर्म कसे भरायचे त्याचं प्रसिद्धीपत्रक जे आहे ते मी दाखवतोय आणि फॉर्म कोणत्या वेबसाईटवरून आणि कसे भरायचे ते पण मी सांगणार आहे। तर सर्वप्रथम आपल्याला जायचं आहे क्रोम ब्राउझरवर गेल्यानंतर आपल्याला ही वेबसाईट ओपन होईल। आता मी ऑलरेडी टाकून ठेवली ती म्हणून ओपन झालेली पहा, ठीक आहे। तर अशा प्रकारचं पेज तुम्हाला दिसेल, ठीक आहे। तर पेज दिसल्यानंतर इथं 2021वर क्लिक करायचं आहे। ते केल्यानंतर तुम्हाला आता इथं दिसेल शिष्यवृत्ती परीक्षा 2021 2022 शिष्यवृत्ती परीक्षा 2023वर क्लिक करायचं आहे। त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस दिसेल पहा। तर त्याच्यासाठीचं पहा, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वी फेब्रुवारी 2023ची अधिसूचना प्रसिद्धीबाबत। आता ही जी अधिसूचना होती ती काय आहे ती इथं आपल्याला पाहायला भेटेल पहा। अधिसूचना आता ती डाउनलोड झाली असेल तर तुम्हाला या ठिकाणी दिसेल पहा, इथे ड्राईव्हमध्ये ओपन होईल। थोडक्यात मी ती अधिसूचना सांगतोय। तिचं 12 फेब्रुवारी 2023 या तारखेला शिष्यवृत्ती परीक्षेचं आयोजन केलेलं आहे आणि 5वी 8वी या 2 इयत्तेसाठी ही परीक्षा आपल्याला माहीतच आहे। त्याचबरोबर जी काही महत्त्वाचं परिपत्रक आहे त्याच्यामध्ये त्यांनी हे मेन्शन केलेलं आहे याच्यामध्ये। तर इथं महत्त्वाचं जे आहे ते वाचून दाखवून मी फक्त उपरोक्त परीक्षा दिनांक 12 फेब्रुवारी 2023 रोजी महाराष्ट्र सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी घेण्यात येईल। परीक्षेचे वेळापत्रक व परीक्षेची सविस्तर माहिती अधिसूचनेत नमूद करण्यात आलेली आहे, बरोबर। तर हे अधिसूचना आहे आणि त्याच्यात हे परीक्षेचं वेळापत्रक त्याच्यानंतर शिष्यवृत्ती परीक्षेचे वेळापत्रक दोन्हीचं पण वेळापत्रक सांगितलं आहे। पूर्व माध्यमिक शिष्यवृत्तीचे परीक्षेचे वेळापत्रक स्वरूप काय वगैरे सर्व ह्याच्यामध्ये दिलेलं आहे, म्हणजे सर्व माहिती तुम्ही वाचू शकता। आता ते 12 फेब्रुवारी 2023 रोजी होणारी परीक्षेची वेळ काय, प्रश्नसंख्या काय ते सर्व दिलेलं आहे। आता वेळ ह्याबाई मी काय वाचून दाखवत नाही, या ठिकाणी सर्व माहिती दिलेली आहे। शुल्क वगैरे काय असेल ते सर्व दिलेलं आहे। आता महत्त्वाचं आपल्याला की फॉर्म तुमच्या स्कूलमधून किंवा तुमच्या शाळेमधून तुम्हाला फॉर्म भरता येतील आणि त्याची मुदतही तुम्हाला याच्यामध्ये दिली जाईल। तर आता महत्त्वाचं शाळा नोंदणी जी असते त्या शाळा नोंदणीमधून तुम्ही लॉग इन करून शाळेचे जे काही संबंधित कर्मचारी आहेत ते तुमचा फॉर्म भरतील। आणि महत्त्वाचं आहे की 2023ची परीक्षा ही 12 फेब्रुवारीला जाहीर झालेली आहे। तर ही विद्यार्थी मित्रांनो होती आपली अपडेट आणि असेच नवीन अपडेट स्कॉलरशिप संबंधित तसेच लेक्चर पाहण्यासाठी तुम्ही आर्विक सायन्स अकॅडमी या चॅनेलला यूट्यूब चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करा। तसेच इतरही विद्यार्थी मित्रांना ही व्हिडिओ तुम्ही शेअर करा, ही तुम्हाला एक विनंती आहे। धन्यवाद।